ससून रुग्णालयामध्ये बॉम्ब ठेवल्याची अफवा पसरली होती। अफवा पसरवणाऱ्याला आता सुरक्षा रक्षकाला अटक करण्यात आलेली आहे। रुग्ण महिलेचा मोबाईल चोरात बॉम्बचा मेसेज पाठवलेला होता। या अफवेमुळे रुग्णालयामध्ये काही काळ भीती पसरलेली होती, मात्र आता या अफवा पसरवणाऱ्या सुरक्षा रक्षकाला अटक करण्यात आलेली आहे। ससून रुग्णालयाचे डीन आणि इतर डॉक्टरांना रुग्णालयामध्ये बॉम्ब असल्याचा मेसेज पाठवण्यात आलेला होता। पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ससून रुग्णालयामध्ये दाखल असलेल्या एका महिलेचा मोबाईल चोरून त्या मोबाईलवरूनच रुग्णालयामध्ये बॉम्ब ठेवल्याचा मेसेज पाठवण्यात आला होता। यावेळी हॉस्पिटलमध्ये काही काळ तणाव निर्माण झाला होता। अफवा पसरवणाऱ्या सुरक्षा रक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे। तर पुण्यामधली ही बातमी आपण पाहतोय। पुण्यामध्ये ससून रुग्णालयामध्ये अफवा पसरवल्याची माहिती मिळताच पोलिसांनी याचा शोध घेतला आणि अफवा पसरवणाऱ्या सुरक्षा रक्षकाला अटक केली आहे।